रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। बंडखोरी करून शिंदे गटात सामील झालेल्या शिवसेनेच्या आमदारांविरोधात शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेत। या आक्रमकतेला ऊर्जा देण्याचे काम शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या शिवसंवाद यात्रेने सुरू आहे। आदित्य ठाकरे यांच्या या यात्रेला शिवसैनिकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय। यानंतर ही शिवसंवाद यात्रा 31 जुलैला शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात येणार आहे। यामुळे शिवसैनिक जोरदार कामाला लागले। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे बंडखोरी करत शिंदे गटात सामील झाले असून त्यांना शिंदे गटाकडून प्रवक्ते पदाची जबाबदारी देण्यात आली आहे। तेव्हापासून ते शिंदे गटाचे बाजू प्रखरपणे प्रसार माध्यमांसमोर मांडतायत। त्यातून केसरकर शिवसेनेच्या रडारावर आले आहेत। त्यातच शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची शिवसंवाद यात्रा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात येत असल्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले। ही यात्रा 31 जुलैला निघणार असली तरी अद्याप कुठून कुठे कशी जाणार हे निश्चित झालेले नाही। मात्र शिवसैनिक जोरदार तयारीत लागलेले असल्याचे दिसून येते। ही यात्रा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कोल्हापूरकडे रवाना होणार आहे। मात्र शिवसेना नेते आदित्य ठाकरे सोबत कोण नेते येणार आहेत याबाबत, या यात्रेत कोण कोण सहभागी होणार आहेत याबाबत अद्यापपर्यंत समजू शकलेले नाही। मात्र ठाकरे सावंतवाडीत येण्याचे निश्चित झाल्याचे शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।